प्रणाली मला फिजिक्सच्या नोट्स नेच सापडत. सीजर सिस्टीम म्हणजे काय मला थोडं सांग ना. थांब सांगते. अगं सीजर सिस्टीम ही एक युनिट सिस्टीम आहे. सीजर्स म्हणजे सेंटीमीटर ग्रॅम आणि सेकंद. प्रणय तुझा सगळा अभ्यास झाला पण. चालू आहे गं, मी आता तुला टॅबमध्ये सर्च करून सांगितलं. टॅब? अगं मी श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटामध्ये ॲडमिशन घेतले ना, मग त्यांनी आम्हा सर्वांनाच टॅब दिले. त्यामध्ये सगळे व्हिडिओ लेक्चर नोट सगळं काही स्टडी मटेरियल आहे ना, त्यामुळे कुठल्याही विषयाच्या कुठल्याही नोट्स कुठलेही लेक्चर मी मला पाहिजे त्या वेळेस पाहू शकते. श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटा, इथं गुणवत्ता हेच संस्कार आणि यश हीच परंपरा. आजच निश्चित करा तुमचा प्रवेश श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटा मध्ये. गोपीचंद पडळकरांचे मोठे पाऊल. अखिर बहिजी नायकांच्या गडाला न्याय मिळाला. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोठे पाऊल उचलले आहे. विधान परिषदेवर आमदार झाल्या झाल्या छत्रपती शिवरायांच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नायकांच्या स्मारकासाठी 50 लाखाच्या फंडाची घोषणा केली होती. आमदार सदाशिव खोत आणि गोपीचंद पडळकर या दोघांनी मिळून 25-25 लाखांचा निधी यासाठी घोषित केला होता. त्यांनी घेतलेल्या या महत्वाच्या निर्णयाने आजवर उपेक्षित व दुर्लक्षित राहिलेल्या बहिर्जी नाईक यांच्या स्मारकाचे काम मार्गी लागणार आहे. उद्या सायंकाळी 6 वाजता या कामाचा भूमिपूजन समारंभ आयोजित केला आहे. महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या कामाचे ऑनलाईन भूमिपूजन करण्यात येणार आहे. पडळकरांच्या या निर्णयाने बाणूरगडाची व स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नायकांच्या समाधीची उपेक्षा संपणार आहे.